आई पटापट बोलणाऱ्या पटापट बोलतोय तिका गाणं ऐकायले रे. तुझ्या मस्तच करता मोठू कसं जय गैर नावच्या आधी खाद देवळा पळाली खयची फुला फुलली बाबा. फुल हा बघ जे मजा मारल्या बघ पाणी येत अडे बघ. अरे वा हा असं ये अरे खतरनाक. फुल कसला झाड लागले का बघ फार वा भारी. आई माका आपली सांगायची. यांका सगळ्यांना दिलं बाय खांदी दिलं नळक्या गेल्या काढून दिलं आणि माझे असेच होते खांदे त्याच्यात त्यांना दिलं. त्यांची मेली कधी लागलेलं आली पावसात नंतर खूप चतुर्थीच्या नंतर. गॅरंटी नव्हती ना. गॅरंटी कसली गॅरंटी जशी काठी तो सुजल आणि आता तयारीत राहा. आता गाणं बनवचा. काय गाणं बनवचा. गाणं हो ऐकतले गाणं. आता जाया तुम्ही मग गाणं ब्लॉग चालू अरे आजचो. तर मंडळीनो आमची रॅप क्वालिटी मिळालेली या. स्टार्ट केलेला आपला सकाळी. अरे वा हनुमान येता. हनुमान हनुमान अरे बरी नव्हती असं आहे रे. मस्त तू कशी आहे. पटापट बोलणाऱ्या पटापट बोलतोय तिका गाणं ऐकायले रे. तुझ्या मस्तच करता हनुमान छाती. कसं हा घट मध्ये एकदम चार कसं खात आला. हनुमान खाईल. हनुमान गाणे दे. हनुमान गाणे दे. हनुमान काही खाईल. शाकाहारी आलो शाकाहारी मांसाचा नाही काय गंबारा बिबिरी का खाता मांसाहारात व्हायचा का मटण आवडता. मटनच त्यात मजा लागते. मटन कोण दर मटन कोण घालतो लोक. माझ्याकडे महिनोभर एक महिनो 30 दिवस रोवलो 30 दिवस रोवलो मटन 30 दिवस हाडू आहे. हो लॉस जातले त्या. मी आता लिहिलो आहे का पाव किलो हाडू जात काय माका मागाय पडताला कमाय माझी काय नसतली बरोबर. ह्या का मटन कैसो जेवण लाडको असलो तर मी आता झक मारते जोड नाही. मी पहिला काय माहिती आहे ह्यो काय माझं बाबा जिमला जाय बघ तेव्हा एक दिवस गुरुवार सगळ्या दिवशी काय आता चालू आहे जिम. वर्कआउट. घरीच करतो बाबा. हो आता घरी अवीच्या सलून मध्ये येलो स्पेशली आमच्या स्मक्स स्मायलरचे आपले हेअरस्टाईल करूसाठी. पण झालो काय विषय आज सोमवार असल्यामुळे सगळा सलून बंद. मग अवीच्या भावाक आम्ही हाडलो शोधून त्याला त्याला घेऊन जातो आमच्याकडे. हेअर ड्रायर वगैरे घेतलो लगेच आणि स्प्रे हा घराकडे आपले हेअरस्टाईल करतलो. जाऊया घराकडे. म्हणजे मेकअप वगैरे आपलं रेडी होता. लवकरात लवकर आपलं मेकअप झाल्यानंतर आम्ही आता शूटला सुरुवात करतो. पाटकडे जरा भजन ऐका घेता त्याचा काय तुम्ही वाईट वाटण घेऊ नको. आणि काय लागतं सायकल लागतली ना. सायकल घेऊन येऊया मग बर्डाकडे जावता लागताला. आमची सायकल ती या झाली. आमची सायकल मोडली. अजून झालंय सायकल. खतरनाक लोक मग केसून खूप काय काय हळला दिसता. खजाना त्या मुलींका माहीत असताला. आपल्या सॉंगचे रॅपचे बीट बनलेले आहेत एक नंबर. हा खतरनाक. म्हणजे तुमका या सगळा इंस्टाग्रामवरती बघू गावतला. कॉपीराईट पडताला. कॉपीराईट पडणार आमचं आहे ना म्युझिक आमचं आहे ना. हा नाही पडणार ना कॉपीराईट. युट्यूब वरती पडणार. युट्यूब वरती असणार. युट्यूब वरतीच म्हणतो मी. इंस्टाग्रामला नाही पडत माझं. युट्यूबवर क्लेम पडणार. तो काय स्ट्राईकचं काय प्रॉब्लेम नाही. क्लेम पडणार ना. बघूया टाकून बघतो मी. बघूया.
घुरगुडावरती येतं तर आम्ही आता चालले सायकल हाडपाक विथ फेमस मालवणी हिरो. ये लागेल जास्त लांब नाही हळसरच रे. कुठे? हळसून नाही म्हटलं 2 किलोमीटर हां हां झुपकन जाऊन झुपकन येतो लोक. ओके लेट्स गो गाईज. ये बूम बाम. तुझा रोल किती आहे? माझा रोल मी आज बाबाबरोबर पाडेली होणार. पाडेली हो पाडेली. पाडेली हो पाडेली. पाडेली म्हटलंय. नाल पाडणारा म्हणून. हा गोयाचं भुरगो सायकल येईल. लेट्स गो. ये कसं वाटतं? अच्छा तर बाबा करते मेकअप बरोबर हा पोरगे फुला माया नाही असं नको मेकअप बरोबर काजळ बिजाळ घालू नको. ते बाबूच बसला. डारे काय काय मेकअप उतरलंय काय लाल लावला काकलवर बरे दिसते आणि होडली दिसते एकदम. जी बोलली ना उंची वाटते. नाही सकाळी 24 ना पक्का हा पक्का 22 आहे मी. 22 आहे गो. अरे देवा. ते वय ऐक तरी ह्याचे वय मान झालं का माणसाचे पोले बिले बसतात ना मला मात्र ह्या दिसणार ना वयमान दिसणार ना उन्हाच्या का 24 चांगलंय. 16 आहे. हा कसा माणूस डुबडुब वयात लहान वयात डुबडुब आता एका कोण ना याची किती वर्ष आहे? 22-23 बरोबर ना अंदाज दिसता तो ना. आमचा तो माझा स्वल्प माझा 26 वर्षाचा त्याला होऊन शेती मग हे हनुमानला 24-25 म्हणतात. जाते साधारण 21 वर याला 21 वर याला 21 आहे. 21 नंबर राहिला. ए, आता सांगितलं ना, 21 बसलं बरोबर. आम्ही साधारण आता 23 वर याला. हे का म्हणजे माहिती आहे 26 वर्षाचं वयपर्यंत ते पैसो करतले. 2026 मध्ये दुनिया बुडतात नाही. 1 2 3 स्टार्ट. हो तुमचं ते कमरेला बांधतात बघा. आकडी नाही माझ्याकडे. आकडी असतात ती लावते. मी नाही अण्णाकडे आकडी नाही बांध. हा? मळ्यातला वगैरे लवकर करेल. आणि लायटर पण मला शाब आळशी हा मंडई आम्ही चाललो आता मळ्यात एका स्पेशल शूटिंग साठी लागणारे इक्विपमेंट आपल्याकडे सगळे एवढ्या प्रकारे असतात. आणि पाणी पण आम्ही पिवचा घेतलेला हा सोबतच सायकल घेतलेली आहे. अजून आमका स्मोक लागतो असतो पण स्मोक आमच्याकडे नाही. स्मोक नसलं तरी आमच्याकडे स्मोक आहे. यहाँ कल क्या हो जिसने जाना. मेहनत गोल्डन का फल देती है. और हनुमान एकदम खूप दिवसांनी सारखेच आहे. पट्टा बाया काढले. पट्टा बाया अण्णा अण्णा लेट्स गो.
आपली कुंडलिनी असते ना अशी, ती हलायला नको म्हणून तिला तिच्या हिच्यावर इकडे ती कपळाला लावायचं. हा ती मग तिला तिकडे कपळाला लावली आणि तिकडे ती स्थिर लावली. ती हल्ली की आम्ही आता सायन्स मध्ये म्हणतो आमचे हार्मोन्स चेंज होतात म्हणून. मग ते काय कफ, पित्त आणि वात तीन प्रकारचे आपल्यामध्ये असतात. टिकली लायल्यानंतर ती थांबली. हो ती तिकडे जशी म्हणजे आता टिकली थोडी लोक म्हणजे लावत नाही, ती लोक कोरून घेतात त्याच्यामध्ये. आता ते चंद्रमाला येतं वेगवेगळे चल चेन काढ तसं नाही इथंच ना. हो इथंच मुतायचं. आणि तो व्लॉग असा घेणार, असा व्लॉग घेणार. नाही रे बाबा, तुम्ही राहा तरी, मी असंच बसलो. लांब राहा ना सायकल पासून दडे. नाही हेच चांगला आहे. इतकं जवळ. हो क्रेझी आहे ब्रो. चला ब्रो हात पकड आणि धावत ये. असं मोतू कसं होईल? तसं नाही म्हणजे पाठी नाही काय. ते माझा बुड्या मारे सारखं मुळाक राव. त्या अंग घातले, उंची बिंदू. आणि हे असं बटन चालू असो मरे. ते म्हटलं कसं बटन चालू कसं करतो. सीन आहे ना आम्ही धावानेतली बसली सायकल लिवायचा बसता वर त्यांना तू ए राव पय तू चेन लायता चेनी जाय तू जिरगाला कसा क्रेझी क्रेझी. अरे किती म्हणता गण्या. फुल झाला या कान काप्या फुल. ए बाबा कुठे. हा आता बरं आहे. बाबा कालती बस बाबा काय राहणे ना चाकाकडे. हा कोयतो घेऊन कोयतो घे आणि हनुमान पाटलो घेऊन. हनुमान गदा घेऊन. हनुमान गदा हनुमान बेगीन. अरे असं कसं झालं, हे कसं झालं असं. कान काप्या छान दिसायचं ना तेवढं दादाला. कान कट झालं. होय काय करूया. थांब तू येणार नाही रे, त्या का नाही दिसत सायकलच्या दहाकडे. हनुमान असं बसवा नाही बरं झालं. होय होय ताच सांगते तू. अरे ते सुटलं. मॅच जातला ना ते. होय बस तू बाबा उभा राहा बॉडी बिल्डिंग पोझिशन. एक काम करू ना आला तीन जणांनी पोळी का. हा क्रेझी आता पोया रेडी मारे. असं ना का एक आता धरू रे आणि पडले चाल का मी ते. हँड ब्रेक मारतो. पडशीत द्या पक्षी खय रे. हे पक्षी बेस्ट मारे. पक्षी मागे बस. मगाची तडीतून केले तसंच बसलो. तुझा तसाच फ्रॉक घेऊ आहे ना. पक्षी कसे वाटेल. भावा तुझे नाव किती सांगते. हनुमान ना आला तीन जरा. नाव गेलो. म्हणजे जबरदस्त वाट लागलेली या व्हिडिओ जो आमका करूचो होतो तो आता आम्ही निसर थांबयलो कारण आमच्यात वाड्यातली एक व्यक्ती एक्सपायर झाली आहे, त्यामुळे आमका जो व्हिडिओ बनवचो होतो तो आम्ही निसर थांबयलो. पण फुल प्रयत्न केलो, खूप स्ट्रगल होता. पण जे आपला बिचोलीसून ते सगळे मित्र माझे जिल्हे रॅप बनवच्यासाठी आणि त्यांना रवाचा पण होता, पण तो सगळा आता बिस्कटला त्यांना आंबोलीत पण जायचा होता, तो पण प्लॅन कॅन्सल झालो आणि त्यामुळे आता ते निघाले आहेत आपल्या घरी जाऊ. तर आजचो जो ब्लॉग हा तो आम्ही हैसरच संपवूया कारण ह्याच्या पुढे काय नाही. आता नेक्स्ट मंडे आम्ही बाकीचं शूटिंग करतलो आणि तो आपलो रॅप शूट करतलो. तर म्हणजे असेच कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.